काय तुमचा देह असा कसा व्याकुळ झाला. देव तुमच्यासाठी गरज आम्हाला फार होती, असही तुमची फार. असा कसा व्याकुळ झाला देव तुमच्यासाठी, असा कसा व्याकुळ झाला. रम्या, सकाळी इथं येऊन गेलो मी, तू उठला नव्हता झोपेत ना. झोपेचं खोबरं करून सकाळी उठून काय करायचंय वासू काका? हे तुझं बरोबर आहे. इतक्या आमच्याकडे उनक्या माणसानं सकाळी उठून करावी काय माच्या मारायच्या. वासू काका, तुम्ही चक्क माझ्याच घरात माझ्याच तोंडावर मला हुंडगा म्हणताय. अरे तुझी बायको तुला बोलते, ते चुकून खरं बोललो. मी पण कुणाच्या घरगुती गोष्टी, नवरा बायकोच्या भांडणात नाक उपटण्याचा आगाऊपणा या वासुभावाने कधी केलं नाही. परंतु तुझा बाप तात्या रिटायर होऊन वास्तव्याला कायमचे गावाला गेले, पण जाता जाता मला सांगून गेले, माझ्या रम्यावरती लक्ष ठेव हा. म्हणून त्यावेळेपासून तुम्ही माझ्यावर कावळ्याप्रमाणे नजर ठेवून असता का? अरे माझी नजर जरी कावळ्याप्रमाणे असली तरी तू मात्र भोक्याप्रमाणे त्या पिक्चरच्या पोरीला पळवली. त्याच्या आई वडिलांना सुगाव न लागता लबाड पडलेली कोंबडी पळवावी तशी पळू लग्न करून मोकळा झाला. वासू काका, मी लग्न करून तिला घरात आणलंय. लग्नाशिवाय एखादी बाई नाही घरात आणून ठेवली. हेच हाच सभ्यपणा केला बघ. तिच्या आयुष्यातला हाच सभ्यपणा केला. आता तुझ्या लग्नाला वर्ष होत आलं तरी काय एवढ्यात तुम्हाला पेढे भेटणार नाही. उड्याण टेकड्या उंक्या माणसानं वेड्याची गाई करत नाही. तुम्हा नवरा बायकोच्या भांडणाचे रोज फुटाणे उडत असतात, ते उडेच पुरे. वासू काका, तुम्ही आमच्या घरगुती भांडणात दरवाजाला नाक लावून काय वास घेत असता हो फुटाण्यांचा? अरे तुमच्या भांडणाचा लाऊडस्पीकर चालू असताना त्या आजूबाजूच्या शेजाऱ्याने कानात गोळे घालून घ्यायचे. आज सकाळी तुझी बायको तुला काय बोलली? काय बोलली? अरे लोचट डोक्याप्रमाणे माझ्या अवतीभोवती घुटमळू नका. बायकोने असा तुझा पाण उतारा करायला कसला त्रास देतोय तुला? वासू काका, तुम्ही तुमचं तारुणपण आठवा, मग मिळेल तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर. हो, बायकोला नवऱ्यासोबत भांडायला तुमचं कारण लागत नाहीये. अरे तुझ्या बायकोच्या स्वभावाची पारख केली मी, ती कारणाशिवाय भांडणारच नाही. कारण कसलं? डोंबल्याचं मी ठरवून टाकलं, नोकरीत गुंतून कोणाची गुलामगिरी करायची नाही. आणि तू बाकी उंग्याप्रमाणे बायकोच्या जीवावर काहीतरी उद्योगधंदा करावा असं तुझ्या बायकोचं वाटत असेल. हो, मग काय बिघडलं तिचं? काय चुकलं वासू काका? तुमच्याप्रमाणे माझ्या बायकोने मला ओळखलेलं नाही. हा रमेश म्हणजे उद्याचा महान साहित्य. अहो, पैशासाठी कोणाची गुलामगिरी करणे हे काय आपल्याला पटत नाही. अरे बायकोच्या जीवावर आयतोबासारखं गिरणं पटतं ना? हेही पटत नाही. म्हणून काहीतरी काम धंदा करायचं ठरवले. मग छान, मग झालं का? अडलं कुठं घोडं? भांडवलाकडून देताय 5-10 लाख. 5-10 लाख रुपये? मग तुम्हाला काय वाटलं, चिंचोक्या? अरे मी रिटायर माणूस, कुठून देणार एवढा पैसा? तुम्ही फक्त टिंगल टवाळकी करा हो. चला, एकदा का मला धंद्यासाठी भांडवल मिळू दे, मग दाखवतो या रम्याची वट. सबर कर बंदे, ये दिन भी निकल जाएंगे. एक दिन मेरे तकदीर के दरवाजे जरूर खुल जाएंगे वासू काका. दरवाजे खुलण्यावर काय
चावी नाही हरवली म्हणजे मिळवली. तुम्हाला काय सुचवायचंय काय वासू काका? एखाद्या कर्जदाराने तुला 4 चौकात चोपून काढला ना तर शेजार धर्म म्हणून मला पुढे यावं लागेल. पुरे जाईल, निघा आता. निघायला दो. सख्या कामात आहे वाटतं. सख्याकडे कसलं काम आहे तुमचं आता? अरे, कामाशिवाय चौकशी करू नये असं थोडंच आहे. येऊ मी आता? या असेच येत राहा वरचेवर. तेच तू मला सांगायला नको. तुझी कान उघडणी करायला मी वरच्यावर येत ना तर. अहो, दुसऱ्याच्या घरात डोकावून त्यांच्या अब्रूचा जाहीर पंचनामा करणारे हे आमचे सख्खे शेजारी. सख्या, अरे सख्या, पहिल्या हाकेला ओ देईल तो सख्या कसला? कान शाबूत असून बैराप्रमाणे वागतोय लेकाचा. सख्या, अरे सख्या, तुम्हाला सांगतो ह्याचं नाव सांके. पण कोणी याच्या नावाचा विपर्यास करून कोणी याला सखाराम, सख्या मामा, सख्या सुद्धा म्हणताय. काय रे? हात मारल्यावर हजर व्हायचं कळत नाही का तुला? मी हात मारली ऐकू आली नाही का तुला? आली ना. मग मालकाने हात मारल्यावर हजर व्हायचं हे समजत नाही का तुला? तुम्ही माझे मालक ना. मग माझ्या 2 महिन्याचा पगार टाका. पगार पगार काय? पगाराची टिमकी माझ्याकडे वाजवू नको. माझी बायको आली ना, पगाराच्या नोटा तुझ्या तोंडावर फेकून तुझं तोंडच बंद करेल ती. करेक्ट. म्हणूनच मी त्यांना माझ्या मालकीण बाई समजतो. आणि मी तिचा नवरा असून तुम्हाला मालक समजत नाही? बायकोच्या पाठीमागे आयतोबा सारख्या गिरणाऱ्या ऊन गेला मालक समजायला हा सटा बघा पावली जमणार. पावली कम आहे? अरे माझ्यासारख्या एका थोर साहित्यकाचा अपमान करताना तुझी जीभ कशी काय गळून पडत नाही? गळून पडायला काय ती मेहनत आहे. थांब, आता येऊ दे रेखाला. तुझा आगाऊपणा घालतो तिच्या कानावर. घाला मग कळेल नवऱ्याचा किती दिवस आहे तो बायको. तुला काय वाटतं रे? काय माझा बायकोचा माझ्यावर विश्वास नाही? काय मग बाई साहेबांनी उठ म्हटल्यावर उठतात, बरोबर ना? बस म्हटल्यावर बसतात. हे कशाचं लक्षण? बोला बोला. तुला काय वाटतं रे सख्या? काय बायको पुढे मान डोलवणारा नंदी बैल आहे मी? नंदीबल? नंदीबल कसं म्हणत मी? नंदीबल चुकून काय आहे ना, एक वेळ शिंग उगारतो. बाई साहेबांनी तुमची तर शिंग मोडून ठेवली. पिंजरा लढकलेल्या मांजराप्रमाणे अवस्था झाली तुमची. एकटा का मांजरीने झडप घालून मानगुटी पकडली असं समजा. थांब, तुझी आता कोंबडी प्रमाणे नाव आण. बाई साहेब, बाई साहेब. का हात आहे? बाई साहेब घरात नाही. मग बायकोच्या पाठीमाग नवऱ्याचं किती अवसान टिकतं तर बघितलं मी आज. बोला. ते दारे जा सख्या मामा. मला ऊल देऊ नकोस. मी घाबरत नाही कोणाला. ते आता कळलं. बोला, मला हा कशाला मारली? मला एखादी सिगरेट हवी होती रे. सिगरेट? हो. सकाळीच मला बाई साहेबांनी एका सिगरेटचे 3 तुकडे करून दिले. त्यातील 2 तोटकं मी तुम्हाला दिली. आता हे उरलाय. सिगरेटची अशी थोटकं करून द्यायला माझी बायको मला समजते तरी का? कशात काय आणि पाटक्यात पाय. भाऊ असं देतो टुटूक. नाहीतर मी चाललो माझ्या कामाला. उगा टाइमपास करायला आपण काय फालतू लेखन नाही.
जळला मेल्या तुझा तोंडटा मी फालतू लेखक काय असं ते वासू काका म्हणतात. वास काड्या वासू काका मला फालतू लेखक म्हणतोय. हे तर काहीच नाही. बाई साहेबांनी मला बजावून ठेवलं. जर माझ्या साहेबांचं वागणं जर दिसलं तर मालक म्हणून गै न करता त्यांची 4 चौघात कान उघडणी कर. माझी बायको मला समजते तरी काय चोर की दरोडेखोर. तो दोराडेकोर परवडले. पण तुमच्यासारख्या संस्कृतीची पांघरून काढलेली माणसं पावला पावलावर शेण खातात. सख्या सख्या तुझ्या बोला बोला ना, पुढे बोलायची हिंमत नाही झाली. तुला दाखवतोच रे माझी हिंमत. अरे तू मला बायकोची भीती दाखवतोय. अरे नवरा आहे तिचा मी गुलाम नाही. या भुशारख्या बायकोच्या पाठीमागे बायको समोर असताना किलोवर कांदे जरी तुमच्या नाकावर चपले ना तरी दात उघडत नाही. पिंजरा अडकला ना, पिंजरा धुतणाऱ्या उंदराप्रमाणे जायच्यात हा गप्प बसताय. तुला काय वाटतं रे माझी बायको माझ्यावर खरोखरच रागवते. अरे नवरा बायकोची भांडणं म्हणजे अळवावरचं पाणी असतं. अरे रेखावर माझं जीवापाड प्रेम आहे म्हणून तिला दुखवणं माझ्या जीवावर आहे. पण याचा अर्थ मला चांगलाच माहित आहे. काल रात्रीची गोष्ट. म्हणजे काल रात्री काय घडलं हे सांगितलं तुला रेखाने. बाई साहेब कशा सांगणार. मग नीट बघितली तुमची फजिती झालेली. काय रात्री म्हणे बाईसाहेब तुमच्या अंगावर खिसकल्या. म्हणाला गुपचूप बाहेर झोपा. हिंमत झाली नाही बाहेर झोपायची. रात्रभर या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवर तळमळ जळत होता. ए सख्या मामा या खोलीचा मालक आहे मी. कुठेही झोपे मला कोण अडवणारा. कधी जर माझ्या रागाचा पारा चढला ना तर तुझ्या सहित बाई साहेबांना पण घराबाहेर काढेल. हीच बात में कोई दम नाही साहेब. त्यासाठी अंगात मरणाचं पाणी असतं. तुम्हाला सांगतो साहेब, एकदा माझी बायको 4 चौकात माझ्या तोंड येऊन भांडायला लागली. मला असा रागाला तिथल्या तिथे झिंज पडून चपलीने जोडली. तोय काय सख्या. मग तुमच्या अंगात आहे हिंमत. बाईसाहेब नोकरी करताय म्हणून आहे तर गिळताय. बाईसाहेब काय बोलल्या, गाढवाप्रमाणे लोट पडण्याऐवजी उठून काहीतरी काम धंद्याचं बघा. नालायक बेशरम निर्लज्ज कुठली कुठली. ऐका बाईसाहेब काय बोलतात ते ऐका. काय गे नवऱ्याला वासकाडी कुत्री म्हणायला कोण उलट्या खोपडीचा गुरु भेटला ग तुला. तुमचं डोकं ठिकाणावर नाही. तुम्हाला नाही, मग त्या नाक्यावरच्या कुत्र्यांना म्हणते. तरुण मुलगी दिसली नाही का चेव करतो मेला. पायातली सँडल हातात घेतली तेव्हा कळाले ते बोके. कुठली गाडी होती ती. उद्याला मला दाखवा. एकेकाची तंगडी तोडून हा लंगडी खेळायला नाही सख्या बाय. गणेश सख्या बाय तू ओळखतेस त्यांना. मी नाही ओळखत. पण ती आपल्याला ओळखत असेल. अगं माझ्यासारख्या एका थोर लेखकाला कोण नाही ओळखणार. लेखक म्हणून नव्हे, मग बायकोच्या जीवावर आयता घेणारा उन्हाळ नवरा म्हणून ओळखतात की तुम्हाला. त्यातला एक जण म्हणाला, अरे ही तर त्या उंग्या नाटकाची नटी. काय मला मुलगा आणि तुला नटी म्हणाली ती कार्टी. तरी बरं बाईसाहेब नटी सारखा नकरा करत नाही म्हणून. त्यातला एक जण म्हणा, नाट्य बेकार असूनही माल मात्र चांगला वाटतो. सख्या माझ्या मित्रा आता आपल्याला काहीतरी करायलाच हवंय. नाहीतर रेखाला रोज त्रास देतील ती कार्टी. उद्याच्याला कामाला सोडायला मी येईन तुला रोज. मी काही शाळकरी परकरी पोर नाही मला सोडायला यायला. सँडल आहे माझ्या पायात. समजलं का.
गोळ्या बावड्या बाईसाहेब तुमच्या प्रेमात पडून फसल्या तेव्हा शाळा पूर्ण झाली त्यांची. अरे पण माझं रक्त तापतंय त्याचं काय? उगाच उसना अवसर आणू नका. हे सगळं तुमच्यामुळे होतं. माझ्यामुळे? नाहीतर काय. त्यातला एक जण म्हणाला, हिचा नवरा म्हणजे आयत्या बिळावरचा नागोबा. आयतं मिळतो. आयत्या बिळावरचा नागोबा? अर्थ काय रे? असं काढत बसलो तर नसतं घडे. बेकार नवऱ्यामुळे चार चौकात बायकोचं असं धसू होत. आता वाटतं लग्न करून फसले मी. एका अगं असं बोलायला तुला इथे कसला त्रास आहे ग? आपल्या दोघांचा तर राजा राणीचा सुखाचा संसार आहे. किती भाग्यवान बाईसाहेब तुम्ही. जिडकीची कमाई न करणारा तुम्हाला आपला नवरा भेटला. सुरुवातीला किती थापा मारले आम्ही. म्हणाले माझ्या नाटकांना कादंबऱ्यांना एवढी मागणी आहे की मिळणाऱ्या मानधनावरच आपला संसार सुखाचा होईल. आता कोण चुकलं? मानधनाऐवजी समाजात मान खाली घालून वावरावं लागतं ते. अशा थापाड्या माणसाच्या थापांना कशी बळी पडली मी तेच कळत नाहीये मला. यालाच आंधळप्रेम म्हणतात. आंधळप्रेम करणारी तरुण तरुणी लग्नापूर्वी हव्यात तरंगत असतात. डोक्यावर अक्षता पडतात आणि एकमेकांची खरी ओळख पटल्यावर एका दणक्यात आपटतात ती अशी. पण अजूनही काही काम धंदा करण्याची इच्छा होत नाहीये. अगं जगात किती बेकारी असली तरी मी कधी नोकरी मिळू शकतो. मग घोडा हळला कुठं? अरे मला नोकरी न करता काहीतरी धंदा करायचा आहे. धंदा करायचा म्हणून माझ्या पप्पांकडनं 50,000 रुपये घेतले. अगं ते आपण दोघांनीच खर्च केले ना. आणि तुझ्या त्या म्हाताऱ्याला कळायला नको 50,000मध्ये काय धंदा होतोय. असं थापा मारून अजून किती जणांकडनं कर्ज काढलंय. कर्जाची फिकीर तू मुळीच करू नको. तुझा हा नवरा तुला एक दिवस करोडपती झालेला दिसेल. आपलं कर्ज सगळं चुटकीत फेडून टाकीन मी. आणि त्यावेळी पंचायतीने ओळखशील तू मला वेगळा. पंचायतीने ओवायला तसे दिवे लावायला हवे आणि त्यासाठी आधी घरात तेल हवं. आज भाजीवाला होता, उद्या पेपरवाला होता. भाजीवाल्यापासून वाण्यापर्यंत सगळ्यांची उधारी. अगं उगीच कोणी कोणाला उधार देत नाही. त्यासाठी वट लागते. आता माझं डोकं उठू नका. मग मी काहीच बोलत नाही. बोलायला तोंड कुठे आहे तुम्हाला? त्या दिवशी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेला. अगं रस्त्यात भेटली. आपलं घर बघायला चला म्हणून गेलो तिच्या घरी. काय? मग साहेब असा चान्स सोडणार काय? गेले तिच्या घरी. चोराला आजचीच संधी चालून आली. काय चोरलं हो तिचं? चुप. माझ्यासारख्या प्रतिष्ठित लेखकाच्या बायकोची खास मैत्रीण ती. तिच्या घरी चोरी करायला मी का तुला फालतू माणूस वाटलो काय रे? अरे जेवणाचा किती आग्रह करत होती ती. मी नाही थांबलो जेवायला. कसे थांबा? काम झाल्यावर सटकला. रेखा सगळ्या समोर माझी नालस्ती करतेस. तुला जर आवडत नसेल तर यापुढे तुझ्या कुठल्याच मैत्रिणीकडे जाणार नाही. कुठल्या तोंडाने जाणार? तोंड न दाखवण्यासारखा प्रकार केला की काय साहेबांनी? बस मध्ये पाकिट मारल्याची थाप मारून तिच्या नवऱ्याकडनं 2,000 रुपये उसने घेतले. तुझी मैत्रीण इतकी कोंबडी असेल हे मुळीच वाटलं नव्हतं मला. अगं 2,000 रुपयासाठी तिने ही गोष्ट तुझ्या कानावर घातली. पैशासाठी नव्हे, सावधगिरी म्हणून. तुमचा अवतार बघून संशय आला तिला. तुमच्या अंगाला दारूचा वास येत होता. वास येणारच. अलीकडे कुठे बिनवासाचा माल भेटत नाही ना. तर आपले साहेब तिथे काय करणार? सख्या, मध्ये मध्ये जर चोंबडेपणा करशील ना तुझ्या तोंडात बोळाच कोंबे ना.
तुझी मैत्रीण इतकी चोंबडी असेल हे अगोदर जर मला कळलं असतं ना तर तिच्या घरी गेलोच नसतो मी. तिचे पैसे उद्याच परत करून येतो मी. आतापर्यंत थापा मारून माझ्या इतक्या मैत्रिणींकडनं पैसे घेतले. किती जणांचे परत केले मलाच द्यावे लागले. यापुढे तुझ्याकडे चुगली करणाऱ्या तुझ्या एकही मैत्रीचं तोंडही बघणार नाही. या बोलण्यात काही दम नाही साहेब. म्हणतात ना कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचं बोलणं आज नाही. उद्याला एखादी रस्त्यात भेटली तर तिथं तोंड आहे काय काही बघा. काय मला पावली कम समजताय की का? 10 रुपये बंद आहे पण तो खोटा आहे. सख्या सख्या तुझ्या त्याला बोलायचं काम नाही. मीच त्याला सांगितलंय तुमच्यावर लक्ष द्यायला. माझ्यावर लक्ष ठेवायला मी चोर की तो वॉचमन? बघ बघ रेखा बघ कसा गालातल्या गाला नसतोय बोका. अगं या बोक्यामुळे ना आपल्याला जरा पण एकांत भेटत नाही. कधी आपल्या दोघात टपकतो कबाब में हड्डी. चल जा जेवणाचं बघ जा. घरातल्या सगळ्या वस्तू संपल्या. अरे संपलंय ते सांगतोस कोणाला? जा घेऊन ये जा. हे बघा माझ्या तिथे सासऱ्याचं दुकान नाहीये फुकटची वस्तू आणायला. पैसे द्या पैसे. रेखा देऊन टाक त्याला पैसे. जाऊ दे एकदा कटकट. माझ्याकडे कसले पैसे? उद्याला पगार होईल माझा. मग झोपात उपास पोटी. अरे तू ताडी माडी मारून कुंभकर्णासारखा झोपशील रे. मला काय उपाशी झोप लागणार नाही. मग एक काम करा रात्रभर जागरण करून रात्र जागवा. अरे रात्र जागून करायचंय काय आहे सख्या? बायकोला शेजारी बसून तिच्या तोंडाकडे तोंड बघत बसायचं. मग कळेल बायकोसाठी काय काय करावं लागतं ते. इथे सगळा फुकटचा मामला आयत्या वेळेचा नागोबा. रेखा बघा हा पुन्हा पुन्हा मला आयत्या वेळेचा नागोबा म्हणतोय. काय चुकीचं बोलतोय तू? लग्न झाल्यापासून काय केलं बायकोसाठी? अगं पण याच्या अशा बोलण्याने माझ्या मनात नको नको ते विचार येतात. त्याचं काय? रिकाम टेकडा माणसाच्या डोक्यात असेच विचार यायचे. तुला काय वाटलं रे सख्या? माझ्या लायकीचे काय दिवाळे वाजले? जा त्या चंदूबाई वाण्याला माझं नाव सांग आणि काय हवं असेल ते सामान घेऊन ये जा. त्याने तुमच्या लायकीचे केव्हा चिंतेला वाजवले. साला लग्नासाठी कर्ज दिला होता त्याचं व्याज बी नाही आणि मुद्दल बी नाही. त्याने केव्हाच उधारी बंद केली. मग तू उधारी आणतोस ती कोणाकडून? बाईसाहेब तुमच्या जवळ बघून मला फार वाईट वाटतं. म्हणून मी माझ्या मेवणीच्या क्रेडिटवर उधारीत आणतो. तुझी मेवणी? हो माझी मावस मेवणी त्या चंदूवाण्याकडे घरकाम करते. मूर्ख शथा मूर्ख लभाड कोल्हा. काय अचानक झटका आला काय? तुझी मिळवण्याची इतकी वट आहे हे अगोदर मला सांगितलं असतं मी भेटलो असतो ना तिला. कशाला? अगं उधारीत का होईना जिच्यामुळे आपल्या पोटात 2 घास जातात तिचे आभार नको का मानायला? वरच्या बाईचे आभार मानण्याऐवजी स्वतःचा संसाराचा भार उचलायचा बघा. माझ्या मेवणीचे आभार मानायला मी समर्थ आहे. हे बघा माझी मेवणी शिमला मिरची प्रमाणे पुचपुचीत असली तरी लवंगी मिरची प्रमाणे पुचपुचीत नाही. अरे जाणे जा सख्या मामा. तुझी मेवणी लवंगी मिरची असली तरी माझी मेवणी लवंगी मिरचीचं अख्खं पोत आहे पोत. पुढे झाला वाचत पण
एका अगं माझ्या प्रेमाचीच बायको जर मला अशी बोलायला लागल्यावर माझ्यासारख्या एक वचनाने एक पत्नी नवऱ्यानं कोणाच्या तोंडाकडे म्हणून पाहायचं? माझ्या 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 माझ्यासारख्या महान लेखकाची जगात मान आणि घरात अपमान अशी अवस्था झाली आहे. हो महान लेखक, तुमच्या मान सन्मानासही तुम्हाला गहाण ठेवलं ना तर कोण साधा वडापाव सुद्धा देणार नाही. सध्या तुझा आजचा दिवस उधारी घेऊन ये, मी उद्याला देईन वाढत. चल जा लवकर जा, आता बसशील आपल्या मेवणीकडे गुलू गुलू करत. येतो. राम जोर लेखाचा. त्याला कामचोर म्हणायला तुम्ही कोणते दिवे लावताय? अगं, एवढी गोरी गोमटी बायको पटवली. माझं नशीब फुटलं म्हणून तुमच्याशी लग्न करून फसले. तू जर असं बोलणार असशील ना रेखा तर मी एक घर सोडून जाईल. आतापर्यंत इतक्या वेळा गेले, पुन्हा पोटात काळे ओढायला लागले त्या नाक मुठीत घेऊन परत आले. एखाद्या वेळी धमकी खरी करून दाखवे ना. त्यासाठी अंगात धमक हवी. तुला काय म्हणायचं आहे ग? मी फुकट्या बिनकामाचा थापाडा नवरा आहे? हा प्रश्न तुम्ही स्वतःच्याच मनाला विचारा. गेली फणकाऱ्यानं आत गेली. हा राग सुद्धा ना नवरा समोर असला की बायकोच्या नाकावर बसून बिचारा नवऱ्याचं चार चौघात हसू करून टाकतो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बुवा, मी आमच्या घरात हो, आजकाल फक्त बुवा म्हटलं की लोकांच्या मनात गैरसमज होतो. बुवा तिथं बाया म्हणून लोक टिंगल टवाई करतात. कोणी म्हणतात संधी साधू बुवा, आम्ही तर फक्त माळकरी आणि वारकरी बुवा. विठ्ठल विठ्ठल. तुम्ही माळकरी बुवा वारकरी बुवा म्हणजे साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. तुमच्या आगमनाने धन्य झालो आम्ही. आमच्या घरात येण्याचं कारण तुम्हाला भिक्षा हवी असेल तर भिक्षा न मागता आम्ही दीक्षा देतो बेटा. दीक्षा घ्यायला अजून मी संसाराला कंटाळलेलो नाही. कंटाळशील बेटा, तू लवकरच कंटाळशील. आजच्या वेळेवरचा नागोबा म्हणून बायको रोज पूजा करते. तुम्ही नक्की बुवाच ना की कोणाच्या घरात काय चाललंय हे खबर काढणारे खबरे? रे, तुझ्या बेटा तुझ्या मनात कधी कधी आत्महत्येचा विचार येतो. हे तुम्हाला कसं कळलं? पांडुरंगाच्या कृपेने सगळं जाणतो आम्ही. बेटा, तू फक्त पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हा. बेटा ऐक, आता सांगतो ते ऐक. कळलं? तुझ्या मनात कसा विचार येतो ते मला माहित नाही, पण तुझ्या मनात कधी कधी आत्महत्येचा विचार येतो. आत्महत्या केली असती पण माझ्या पाठीमागे माझ्या बायकोचं काय होणार हाच विचार मनात असतो. अरे रिकाम टेकड्या माणसापणे तुझ्यासारख्या रिकाम टेकड्या माणसाचं काय बघ तुझ्या बायकोला. तुझ्यासारख्या बिनकामाच्या नवऱ्याने खुशाल जीव द्यावा. माझ्या बायकोवर नजर आहे काय काय तुमची? ह्याच्याहून दुसरी पटवेल हा बुवा. ऐका, कालच पटवली मी. ही कुठे दुसरी पण पटवेल मी. बेटा ऐक,
येतो मी आता. रेखा, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. पुन्हा आलात? पांडुरंगाचा निरोप घेऊन आलोय मी बेटा. रेखा, अगं रेखा, जरा अशी तशी बाहेर ये बघू. हे बुवा काय म्हणतायत ते बघ. हे आपल्यासाठी पंढरीच्या पांडुरंगाचा निरोप घेऊन आले म्हणतायत. हो, मी पंढरीच्या पांडुरंगाचा निरोप घेऊन आलोय तुमच्यासाठी. आमच्यासाठी काय निरोप आहे पांडुरंगाचा? तुमच्यासाठी पांडुरंगाचा असा निरोप आहे, तुमच्या चुलत्याच्या हातून तुमचा भाग्योदय होणार आहे. हो, 30 वर्षापूर्वी बेपत्ता झालेला माझा चुलता शोधाशोध करूनही कुठे भेटला नाही. तेव्हा धूम धडाक्यात आम्ही त्यांचं 13वं घालून मोकळं झालो. आता कुठून म्हणून येणार तो? हो, तुमचा चुलता आज जिवंत असून कोट्याधीश आहे. ऐका ऐका, तुमचा हरवलेला काका आता करोडपती आहे आणि तुम्ही नुसते पती होऊन उडकताय. काय हो बुवा, यांचे काका काय खंडणी वसुलीचं काम करतात? हो, ते खंडणी वसूल करण्यावर कंट्रोल ठेवतात. ते केव्हाही अचानक इथे येतील. कदाचित उद्या, आज, आत्ताही. खरंच जर असं चमत्कार घडला ना रेखा, तर किती मजा येईल ना. शंका कुशंका मुळीच करू नका. माझा पांडुरंग या लक्ष्मीसाठी चमत्कार घडवणारच. तुम्ही फक्त पांडुरंगाची आठवण ठेवा. यांचे काका आम्हाला 5-25 लाख देणार असतील ना, तर आम्ही पांडुरंगाला कशाला विसरू? एक भाऊ, नारळी वाहू, अर्धी वाटी जेवणात वापरू आणि अर्धी वाटी प्रसाद म्हणून वाटू. तसं काही घडलंच ना, तर आपण दोघं या बुवाच्या पायावर जोड्याने नाक घासूया. मी तर बुवांचे पाय धरून पाणीच पिईन. तर तू वेडी आलीस काय? हे बुवा कुठून कुठून म्हणून फिरून येत आहे. तुम्ही फक्त पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हा. निरोप सांगायचं माझं काम झालं. येतो मी. एका तुमने देखा ना, अगं पुरुषाचं नशीब पातळ्यात असतं ते हे असं. मग काय, आता पातेला गोळा करायचा विचार आहे? खरं तर असल्या गोष्टीवर माझा विश्वास नव्हता, पण आता ठेवावाच लागला. त्यासाठी ना मनात श्रद्धा असावी लागते. मनी नाही भार आणि देवा मला भाव, असं होत नाही कधी. आता लक्षात ठेवा हे. हा बघ, सख्या बायाला आता सांग, या सख्या बाईला अरे माझे काका इथं येणार आहे. अरे तुझ्यासारखे 56 नोकरीचं मी कामाला ठेवेन आता. 56 का? 156 नोकर ठेवात, पण माझ्यासारख्या स्वतःच्या लायकीवर मालकाला खायला घालणारा माझ्यासारखं एकही नोकर भेटणार नाही तुम्हाला. हो, हे खरंय. सख्या भाऊजी अगदी आपल्या घरातले सारखे. हो ना सख्या भाऊजी? हो, हो, म्हणूनच मी सख्याला कधी ओरडलो ना, तर सख्या काही आपलं मनावर घेत नाही. हो ना रे सख्या? हो. हे बघा आले शंभू महादेव पळकुटे. सख्या मामा, आम्ही तरी नावाने पळकुटे असलो ना, तरी आता थोड्या वेळात तुमचं खरोखर पळून जाण्याची वेळ येणार आहे. कारण तुमचा शत्रू चाल करून येतो इकडे. हे नाटक्या, आमच्या आनंदाच्या क्षणी तुझी नाटकं नको. चल फुट बघू इथून. ठीक आहे, मी जाण्यापूर्वी माझं थोडं ऐकून तरी घ्या.
ज्याच्याकडून तुम्ही लग्नासाठी कर्ज काढलंय ना तो चंदूबाई आणि इथे यायला निघाला. ही खबर द्यायला मी धावत पळत मी पुढे आलो. काय? तो चंदूभाई वाणी इथं येणार आहे? म्हणून तर तुम्हाला मी सावध करायला आलो. खरं तर माझंच चुकलं. त्या चंदूभाई वाण्याकडनं मी पैसे घ्यायला नको होते. साहेब मी दुकानावर राहिलेलं ना सामान घेऊन येतो. पाहुण्यांसाठी चहा करायला साखर हवी ना, येतो हा. बाहेर नाही शत्रू चाल करून येतो हे कळल्याबरोबर तुम्ही ते पोचलेले शपून तुम्हाला टोप्याचं तोंडी देऊन पळाला. खरं तर माझं चुकलंच. तो चंदूभाई वाणी महा बदमाश माणूस. आता इथं येऊन राडाच करेल तो बघ. बघ, तुला मी एखादं नाटक विना मोबदला देईन, पण आता ही वेळ मात्र थोडी मारून घे. तुला काय युक्ती सुचते का बघ जरा. आपण निर्धास्त करावा महाराज. हा शंभू महादेव पळकुटे शिरता हातावर घेऊन शत्रूला आल्या पावली माघारी परतून लावेल. मात्र त्याच्यासाठी तुम्हाला मरावं लागेल. मग मी टिकली कोणाच्या नावाने लावली? आम्ही कशाला आहोत? तुमच्या टिकलीचं रक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे. तुम्ही खोटं खोटं मारायचं. रे देव, आता या थापाड्या भावाला कसं वाचायचं ते तुम्ही बघा. हो बघा आला त्याला खिडकीकडे अडवायला हवं. रेखा, आता माझं काय खरं नाही. आता आपली भेट थेट इथे भेटला तेवढं पुरे. पुढच्या जन्मात नको. पुढच्या जन्मासाठी एंगेज करून ठेवायचा विचार आहे की काय तुझा? या शंभू महादेव पळपुट्याबद्दल असा संशय घेताना तुमची जीभ कशी गळून पडत नाही? लवकरच ना पुढे लपून बसा. शत्रूला कसं फुटवायचं ते आम्ही बघतो. शत्रूला माघारी परतून लावल्याचा इशारा मिळाल्याशिवाय तुम्ही बेळातून बाहेर येऊ नका. बिळातून बाहेर यायला मी काय उंदीर आहे? कर्जदाराला चुकवण्यासाठी महापराक्रमी माणसाला उंदीर नाही तर बिनशब्दीचा वाघ म्हणायचं काय? पहा उंदीर पळाला. आता आपण काय करायचं? इंद्राच्या पाठलागावर येणाऱ्या बोक्यावर झडप घालायची. खुर्चीवर ना सुटकी चेहरा करून बसा. अरे बापरे, वहिनी आला तो. वहिनी वहिनी अहो असं अचानक कसं घडलं? चंदूबाई माझा रम्या, माझा जीवाचा मैत्र, त्याचं असं अचानक कसं घडलं? नक्की घडलं काय इथे? कोण खपला की काय? तर तुमचा नवरा रम्या भाई शंभू भाऊजी, माझा रम्या गेल्या मारवाड्यानं त्याला कर्ज देऊन त्याचा घात केला. शंभू भाऊजी, माझा राजा. शांत व्हा वहिनी, शांत व्हा. ते चंदूबाई शेठ आलेत. चंदूबाई शेठ, हे मला नेहमी म्हणायचं. माझ्या जीवा भावाचा फक्त एकच मित्र चंदूबाई वाट. माझं काही बरं वाईट झालं ना तर त्याचा सगळा खर्च तेच करतो. मला आठवण नसेल चंदूबाई, आमचा रमेश कधी खोटं बोलायचं ना. हीच गोष्ट एकदा माझ्याकडे बोलला होता. पुढं असंही बोलला, चंदूबाई जर बोलल्याप्रमाणे वागले नाही ना तर भूत बनून मी त्याच्या मानगुटीवर बसेल. रमेश फुटला, आमचा पैसा डुबला. नक्की काय घडलं ते यावेळी आम्ही तरी काय सांगणार? शंभू भाऊजी, माझा राजा. सांगतो वहिनी, सांगतो. गेलेल्या माणसाला असं बोलू नाही चंदूबाई. हो आमच्याकडे जरी ना भाकड माई जरी मेली ना तर 5 शेर दूध द्यायचं म्हणतोय आम्ही. वहिनी तुम्ही मनावर घेऊ नका, शांत व्हा.
उगाच रडतोय डोकं दुखेल ना तुमचं. भाऊजी माझ्या नवऱ्याचं जर खरोखर काही बरं वाईट झालं असेल ना तर त्याचं पिंडदान करताना कडकडून गाडं त्यांना नावं ठेवणाऱ्या या वाण्याचं वाटोळा होऊ दे. काय बोलते शाला मी इथे माझे पैसे घ्यायला आला होता. नवरा बा 420 बायडी 840 दिसते. हे काय बी असलं आपण पैकी पैसे गेल्याशिवाय जाणार नाही. शंभू भाऊजी माझा करोडाचा नवरा गेला आणि ह्याला आपल्या दीडक्याची पडली. त्याला रम्याला अख्खा विकला असता तर कधी भंगार पण सुद्धा घेतला नसता. शंभू भाऊजी आता मी जर दुःखात नसते ना तर माझ्या नवऱ्याला भंगार म्हणणाऱ्याचं थोबाड फोडलं असतं. राजा आता पुण्याच्या जीवावर मारून मजा. शांत व्हा वहिनी, शांत व्हा. चंदूबाई शेठ, तुम्ही मैत्रीचा खर्चाना नका करू, परंतु या वेळेतून जा. उगाच तुमच्या बोलण्याचा ना वहिनींना त्रास झाला ना मला एका 2 महिन्याचा खर्च करावा लागेल. अरे आता फक्त खबरच मिळाली आहे ना. तो जिवंत आधी हा आहे का मेला त्याची खात्री तर करा. मैत्रीची कसली तयारी करताय. तुमच्या मांडीवर बसला तर आम्हाला काही सांगायला येऊ नका. खरं कशा होते काय. मला तरी कुठं माहितीये, हे लोक बोलतात ते सांगितलं. मागून भगतगिरीसाठी इतका खर्च करण्यापेक्षा मैत्रीला काय खर्च आहे. तुम्ही खर्च करार असा खास तर तुम्ही 5,000 बाबू. एकदा का राहण्याचा अतृप्त आत्मा शांत झाला ना तुमच्या धंद्याला ना इतकी बळकट येईल, अहो इतकी बळकट पैसे ठेवायला ना बँकेत जागाही मिळणार नाही. तुम्ही लोक बोलते ते मी पैसा देते. मग द्या. तू हट मी वहिनीच्या हातून पैसे ना. हे घ्या वहिनी हे 5,000 आहे. शंभू भाऊजी मी पैसे घेतले माझ्या राजाच्या आत्म्याला कळलं तर कसं वाटेल होतं ना. अतृप्त आत्मा शांत होईल. घ्या तुम्ही पैसे. तुम्ही सांगताय तर घेते आता. ही शाला चोर लबाड लुच्चा. असं काय बोलतोय मारवाडीचा बच्चा. शेवटी काय झटका आलाय की काय तुम्हाला? अरे झटका नाही फटका बसला. ते पैसे देताना आतून तो फटको समय वाकून बघत होता. रम्या हात लपला? होय तुम्ही बघितलं? अहो, असं कसं होईल? शंभू भाऊजी माझ्या नवऱ्याचा आत्मा मला भेटायला आला. मी जाते. मला वाघाच्या तोंडी देऊन तुम्ही कुठे जाताय? रमेशच्या आत्मा काय. तुम्ही लोक मला फसवते नाही ना. तुम्हाला भासायला असेल शेवटी. आतून भांड्याचा आवाज आला. कुणाचा बोका आलाय का. बहुतेक तुमचा बोका असेल तो. मला धोका द्यायला बघते काय. काय बी असलं तरी हे माझ्या पैसे वसूल केल्याचे घालतच नाही. तुम्ही आज जाऊ नका. तो बोका परक्या माणसाला बघितलं की त्याच्या नळीचा घोट भरतो. शिवाय आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे परक्या माणसांना आज जायची परवानगी नाही. अच्छा काय. ते पहिले 5,000 घेऊन टाका. शंभू भाऊजी आता काय करू मी. माझा राजा. आता थांबवा तुमचा बँड बाजा. आपल्या लक्ष्मी ना परत करणं पाप आहे. त्यावेळी तुम्ही दिले पैसे आता परत मिळणार नाही तुम्हाला. पैसे घेतल्याशिवाय मी जाणार नाही इथून. तर दे इकडे पैसा. पैसे हिसकावून घेणार काय. डिस्काउंट घे मी. मग सोडते काय माझ्या पैसा. धावा धावा वाचवा वाचवा. बचाव बचाव. चंदूभाई काय त्याला चिठ्ठीने आवाज दिल्याबरोबर डब्यातून बाहेर आला. अहो, तुम्ही घरात नाही असं बघून या वाण्यानं माझ्या हातात हे बघा 5,000 रुपये कोंबले.
आणि त्या बदल्यात माझी अब्रू. काय खोटा बोलायचे नाही, खोटा बोलायचे नाही. आपण तुमच्या आपल्याला टच बी केला नाही. अरे तू काय माझ्या बायकोच्या अब्रूला टच करणार? शंभू, रेखा, तुम्ही दोघं बाजूला व्हा. माझ्या बायकोच्या अब्रूकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या या गिधाड्याचे डोळ्याच हातात काढून देतोय मी. वहिनी ते पैसे या माणसाच्या तोंडावर फेकून द्या. थांब रेखा, ते पैसे माझ्याकडे दे. या माणसाच्या पापाचा पुरावा म्हणून ते पैसे माझ्याकडे दे. अगं पोलीस स्टेशनला जाऊन तक्रारच करतो या मारवाडीच्या बच्च्याची. आम्हाला पैशाची मास दाखवतो काय? काय बोलते का तुम्ही लोक? चला मी इथे माझे पैसे घ्यायला आला होता. असे काय बोलू नको रे. माझ्या बायकोला पैसे देऊन पटवायला बघताय काय? हो, अशी सहजासहजी पटणारी नाही ती. 8वीत असल्यापासून प्रयत्न केला तेव्हा कुठे जाऊन 12वीत पटली ती. साहेबांच्या चेहऱ्याकडे बघून पागळा असेल तो. आणि आता माझ्या लक्षात आलं, हा माणूस जामीन न घेता मला कर्ज का द्यायला तयार झाला तो. काय बोलते काय तुम्ही लोक? असे काय बोलू नका रे. मी तुमचे पाय धरते. आता पाय धरतो काय? अरे पैसे मागायला येतो तेव्हा हडतूर करून पाण उतारा करतोस तू माझा. झक मारेल तर पुन्हा तुमच्या घरात येईल. पुन्हा इथे येण्याचं आज धाडसच करून बघा. सोसायटीतल्या पोरांना ना दारू पालवून तुला करायला लावतो. आणि फक्त तुलाही मागणार नाही, 5-25 हजाराची तोडबाजी केल्याशिवाय सोडणार नाही आम्ही तुम्हाला. अहो, खंडणी वसूल करण्यात हातखंडा आहे आमच्या पक्या बाईचा. ए रम्याबाई, लफड्या वाढवू नको रे. आता तुझ्यासारख्याला आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ. एवढं पॉलिटिशियन सोडून बोला मॅडम. आता एवढंच गयावया करताय तर 5,000 वर काम नाही. आणखी 5,000? सौदा मंजूर असेल तर बोल, नाहीतर सौदेबाजी करायला पोलीस स्टेशन आहे. काय करेल बाबा? इज्जत कवा बी कमवेल, पैसा कवा बी कमवेल. त्याला इज्जत सौदा मंजूर आहे ना? नाही तर तू सांगते कोणाला? पोलीस स्टेशन नको, तेवढा सौदा मंजूर आहे. आता माझ्याकडे पैसे द्याय मागवून दिलं चालेल काय? हो, चालणार न चालायला अजून आम्ही काय माणुसकी सोडलेली नाहीये. आता निघा आणि पैशाची सोय करा. आज आमच्यासारखी सज्जन माणसं इथं होती म्हणून अब्रूसहित घरी जाताय तुम्ही, एवढं लक्षात ठेवा. हसायला काय झालं? अगं हसू नका तर काय करू. तुम्ही लोकांनी ना ताणच केली माझ्यावर. ही सगळी आमच्या शंभू भाऊजींची कमाल. काय ठरकलं होतं लेखाचा. अरे पण तुम्हाला ही युक्ती सुचली म्हणून कशी? रेखा, ते 5,000 दे माझ्याकडे. लाज वाटते का पैसे मागायला? रेखा, नवऱ्याची लाच काढतेस? पंचायती ओळायला कोणते दिवे लावले? अगं हे पैसे माझ्यामुळेच मिळाले तुम्हाला. तुमच्यामुळे. हो, अगं मीच जर त्याच्याकडनं कर्ज घेतलं नसतं तर तो काय इथं आला असता? हे बरोबर आहे. तो काय झग मारायला आला असता? माझ्या अब्रूचा पंचनामा झाला ना. कसला पंचनामा, कसली अब्रू? तू मनावर घेऊ नको.
हे आपलं नाटक होतं ना. हे डोकं ना या शंभू महादेव पळकुट्याच. कोणाचं पत्र? एखाद्या कर्जदाराच असेल. लक्ष्मणराव नवरे? तुम्ही का? म्हणजे हे माझे काका. म्हणजे बुवांची वाणी खरी होणार. शंभू भाऊजी, आम्ही आता कोट्याधीश होणार. फक्त कोट्या करणार रमे, आता कोट्याधीच होणार. होऊ दे, मी जातोय. मला नाटकाच्या आत तालीमला जायचंय. तुम्ही कोट्याधीच झाल्यावर या शंभूला विसरू नका. शंभू, पत्रातील बातमी ऐकून जा. पण एका मला एक शंका येते. आपला पत्ता काकांना कसा भेटला असेल? ते नंतर बघू, आधी पत्रात बघा काय लिहिलंय. खरंच बुवा येतात काय, आकाशवाणी करतात काय, आणि लगेच पत्र. शंभू, थांब जरा. पत्रातली खुशीची बातमी ऐकून जा. द्या इकडे, मी वाचते पत्र. ऐका. ऐका काय? तू काय तमाशात काम करते की काय? जरा गप्प राहा. पत्र वाचन चालू आहे. आवाज. चिरंजीव रमेश यास अनेक आशीर्वाद. सध्या आशीर्वादाची गरज नाही, पैशाची गरज आहे. पत्र पाठवणारा हा लक्ष्मणराव कोण असा तुला प्रश्न पडणं साहजिक आहे. कारण तू 3 वर्षाचा असताना मी घराबाहेर पडले. म्हणजे चड्डीशिवाय रमेश फिरणार देवाची गोष्ट. भाऊजी, पाठांतर नसताना मध्ये मध्ये बडबडणाऱ्या नटासारखं ना मध्ये मध्ये बडबडू नका. वाचा वाचा. ऐका. घराबाहेर पडल्यापासून मला माझ्या घराची आठवण झाली नाही. आता त्याचा पश्चाताप होऊन तुला भेटण्याची इच्छा झाली. आयुष्यात कमावलेल्या 5-25 इस्टेट तुझ्या स्वाधीन करून उरलेलं आयुष्य देव धर्माच्या चिंतनात घालवावं असं ठरवलंय. माझी एकच इच्छा आहे, मी सुचवीन त्या मुलीसोबत तू लग्न करावं. कारण तुला मोठा उद्योगपती बनवायचे असं मी ठरवलंय. सध्या फक्त ना पती उद्योग सुरू आहे. काका सुचवतील त्या मुलीबरोबर लग्न करायचं मी. माझं तर लग्न झालेलं आहे. हे कसं सांगायचं काकांना? कसं म्हणजे? तोंड आहे ना की काकाच्या डबोल्यासाठी दुसरी आणायचा विचार आहे. वहिनी, या थापाड्या माणसाचा काही भरोसा नाही हा. एक चांगली स्वयंपाकीत बघून ठेवा असंही लिहिलंय पत्र. तर बायकोला पोचता येत नाही आणि स्वयंपाकीत बघा. तर त्याचं तिला काय पडलं? ते काका बघून घेतील ना. माझ्या नाटकात एका काम करणाऱ्या नटीला सांगू का मोलकरणीचा रोल करायला? अरे पण तिची नाईट आपल्याला परवडायला हवी ना. नाईट न परवडायला नाईटला कोणता उद्योग करणारा? अर्धवट बाईप्रमाणे मध्ये मध्ये पचकू नको. नाईट म्हणजे बिग्गी, म्हणजे तिच्या कामाचा मोबदला. तिचं नाईटचं ना तुमचा काका बघेल. हो, परंतु वहिनी आणि मोलकरणी या खोली एकत्र राहणार म्हणजे 2 बायका आणि फजिती आहे का अशी काय व्हायची? शिवाय माझं लग्न झालं हेही कळेल काकांना. मग काय, काकाच्या डबोल्यासाठी दुसरी आणायचा विचार सुरू आहे की काय? शंभू भाऊ, ह्या थापाड्या माणसावर माझा जराही विश्वास नाही. आपण असं केलं तर काही दिवस वहिनींना माहेरी पाठवायची. मी मुळीच जाणार नाही. तर 4-8 दिवसासाठी फक्त. 4 तासासाठी नाही. मी जर दुसरं लग्न केलं तर मी उडी पडेन.
तसं काही घडणार नाही बहिणी. मी तुम्हाला ना लुगडी आणून देतो. अरे लुगडी काय, साड्या म्हणता येत नाही तुला? आणि रेखाला साड्या आणून द्यायला तिचा नवरा अजून जिवंत आहे. रेखा, एका दगडात दोन पक्षी मारायची माझी युक्ती आहे. तू इथंच राहणार, पण माझी बायको म्हणून नव्हे, एक होल करीन म्हणून. वहिनीच्या गळ्यातील मंगळसूत्राकडे बघून तिचा नवरा कुठे आहे असं विचारलं ना काकाने, मग काय सांगायचं? नवरा दुसरीकडे घरकामाला आहे असं सांगायचं. आणि त्याचं नाव आहे शंभू. शंभू हो. मेलो. स्वयं वेळेसारखं वाटलंय मला. नाही नाही, मला हे जमायचं नाही. अरे हे फक्त नाटक करायचं आहे शंभू. लग्न न करता लग्नाचं नाटक करणं म्हणजे पंचबगलाचं ताट पुढ्यात घेऊन बघत पडणार काय? नाही नाही नाही, मला हे जमायचं नाही. येतो मी. कुठ्या लेखाचा लेखा, अगं चालून आल्या लक्ष्मीला आपण असं पाठवून जायचं. मग काय त्या लक्ष्मीसाठी या लक्ष्मीला घाण ठेवाल? अगं ही काकांची इस्टेट मिळेपर्यंत आपण फक्त हे नाटक करायचं. नाटक करता करता जर दुसऱ्या नवऱ्याशी सूत जुळला ना, तर तेलही गेला आणि तू पण केलं. हाती राहिला दुपाटणं अशी गत व्हायची. अगं माझा विश्वास आहे तुझ्यावर रेखा. पण माझा नाहीये तुमच्या. आधीच थापाड्या फांदेबाज नवऱ्याची बायको म्हणून डंका वाजतो तेवढं पुरे. रमेश मारुतीराव नवऱ्याचं हेच घर का? तुम्हाला सांगा, मी काका लक्ष्मणराव संभाजीराव नवरे. म्हणजे माझे काका. आणि माझं पत्र मिळालं काका. तुमचं पत्र आजच मिळालं. मी रम्या, तुमचा रमेश. आणि यांच्या वडिलांचं नाव मारुती, बिना शेपटीचा. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो. काय ती आगाऊ दिसते. गाव आहे, पण फक्त बोलण्यापुरती. तुम्ही यांचे काका याचा काय पुरावा? जिवंत जाळावा. या लक्ष्मणराव नवरेला पुरावा विचारणारी कोण रे ही फटाकडी? स्वयं पाकिट म्हणजे होल करी. तुम्हीच सांगितलं होतं ना एखादी स्वयं पाकिट बघून ठेवायला, म्हणून ठेवली हिला. काय म्हणाला? ठेवून घेतली? लग्न न करता? घर कामासाठी काका. एवढी चिकणी आणि देखणी स्वयंपाकीन ठेवायची म्हणजे आगीजवळ तुपाचा डबा ठेवण्यासारखा आहे, पण इथे असा प्रॉब्लेम नाही, कारण तिचं लग्न झालेलं आहे. लग्न झालेलं आहे? हो. नवऱ्याला सोडून ती इथं एकटी राहणार म्हणजे? काका कामाला चांगली आहे ती. रम्या, मला सांग रे, माझं पत्र तुला कधी मिळालं? आज. आज मिळालं. हो. हिला कधी कामावर ठेवलं? आज. मग हिच्या कामाचा एवढा अनुभव तुला कसा रे? काका अनुभव म्हणजे तिच्या पहिल्या घरकामाचा अनुभव. हो. ती 12 गावचं पाणी प्यालेली असली तरी ना, हिनं इथं एकटी राहणं हे आपल्याला परवडणार नाही. मला काय म्हणायचंय काका, तिचा नवरा काय थापाड्या आहे, जुगारी आहे, फांदेबाज आहे असंच म्हणायचं असेल ना तुला? मीच सांगू, माझा नवरा एक नंबरचा खांदेबाज आहे. आयतं गिळतो आणि रवंत करत बाहेर उडा. हे काही असलं ना तरी तुला तुझ्या नवऱ्या बरोबरच राहायला हवं.
अजून तरी मी माझ्या नवऱ्याकडेच आहे. हो काका, कारण तिचा नवरा सुद्धा इथेच राहिला आहे ना. रमेश, काय रे रम्या, ती मोलकरीण तुला चक्क नावाने आवाज देते. गोंधळी आहे ती बिचारी. तिला रमेश शेठ म्हणायचं होतं. एका घाबरू नको, हे काका आहेत माझे, ते पण सख्खे. पुन्हा असला चावटपणा आपल्याला अजिबात चालायचं नाही. तिचा नवरा कुठे आहे ते मला बघायचं आहे. हा बघा, नाव काढताच हजर. आपला असशील ना, चल जा बाबा, सामान घेऊन ये. कुणाचा नवरा? जा सामान घेऊन ये. आई ग, शंभू, माझा नवरा. काका, आता जो आत गेला आहे ना, तो तिचा नवरा. काय ग, सख्य माझा नवरा. ही विंचूक डसल्याप्रमाणे ओरडते कशाला? तर काय आहे काका, तो ताडी माडी पिऊन आल्यावर तिला मारझोड करतो, म्हणून घाबरली आहे बिचारी. घाबरू नकोस, आम्ही आहोत ना. अगं आमच्या समोर तो तुझ्या केसाला पण हात लावणार नाही. घाबरू नको. अरे देवा, माझ्या नवऱ्याला काय दुर्बुद्धी सुचली ही. रेखा, रेखा, काय झालंय? सख्या, सख्या, अरे बाहेर ये. रेखा, काय झालं ग? तू बाजूला उभी सख्या, जरा. सख्या, ही तुझी बायको, तिला चक्कर आली वाटतं. माझी बायको?